तेल टाकलं आधी कढईमध्ये, आता बारीक चिरून मिरची आणि लसूण टाकले. आज मी डाळ टाकून करते. मेथीची भाजी धुवून घेतली 2 पाण्याने चांगली. आता मेथीची भाजी चिरून घेतली बारीक. आता भाजी करते. डाळ भिजत घातली होती ते टाकते. काहीतरी टाकायचं असतं भाजीमध्ये, कडूपणा कमी होतो. काहीतरी टाकून करायची असते मेथीची भाजी, कडूपणा कमी होतो. बारीक बोंबील असतील ना, बारीक बोंबीलचे बारीक तुकडे करून मस्त पहिले भाजून घ्यायचे. ते थोडे हातावर चोळून घ्यायचे, घाण निघून जाते. मग नंतर ते मेथीच्या भाजीमध्ये टाकायचे असते. तेल टाकायचं, तेलामध्ये ते बोंबीलचे तुकडे टाकायचे, लसूण टाकायचं, मिरची टाकायची आणि मेथीची भाजी टाकायची. ती पण छान लागते. शेंगदाण्याची पूड टाकून केली ती पण छान लागते. आता थोडं झाकण झाकते. मीठ टाकलंय, आता झाकण झाकते थोडा वेळ. झाली भाजी तयार. खालवते आणि ठेवते बाजूला. प्रकारे भाजी केली ती पण छान लागते.